मग शिंगा संगे पाल्याचे मुद्द करता एक अर्धवळ्या सोय घाल्या चिंचम घाला एक सांग हिंगा कुडको आणि 12 मिरसांग घाल्या ही 1 पाव तांदूळ तिंबत घाला आता वाटतीता अर्ध घंटा तिंबव तांदूळ मीठ घाला पीठ वाटीताना आता पालो भर शिताका धुवन दवर थोडा उदरान धुवन दवरला आता पालो भर शिता ಎಪ್ಪಲ್ಲ ಜೀವ ಚಾಂಗಿ भारी चांगू वपालो जीवा मात्र आता बुडी वपालो कोणी खायनाचे आता मोल्ला विकताचे वपालो किट किंतनी ताई विकू येतात केली पण चिक्के भावले ना तरी ते या करू जायना पावसा मुद्दू शिजत दवरलो आणि आता तांकून पडटा नारळाला तेल घालता मुद्दो रेडी जाला पावस येता उनु मुद्दू जाला प्लीज आमगेल चॅनलाक सपोर्ट करेंची. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक यू.